नमस्कार. आपलं स्वागत आहे मानसीज कुकिंग स्टोरीजमध्ये. नेहमी मी मानसी तुमच्याबरोबर या एक प्रोग्राम चालू केला आहे. तर मी सगळ्यांच्या घरी जात असते, पण आज आपली एक छोटीशी मैत्रीण मला भेटायला आलेली आहे. तर तिने IHMमधून कोर्स केलेला आहे आणि ती शेफ आहे, बेकरी शेफ आहे ती. तर ती आज आपल्याला एक छानसा ब्रेड, म्हणजे ब्रेड कसा तो ब्रेड नाही म्हणता ना, काय म्हणायचं त्याला, गार्लिक ब्रेड, स्टफ चीज गार्लिक. तिने ॲक्च्युली ना परवा तिच्या स्टेटसला ठेवला होता तो, आणि तो इतका टेम्पटिंग होता की मी तिला लगेच कॉल केला, हर्षाली तू माझ्याकडे येशील का, आपण शूट करूया. आणि ती बिचारी लगेच तयार झाली. तिच्या म्हणजे बिझी शेड्यूलमधला तिने माझ्यासाठी टाईम दिला आहे आणि मग आज ती आपल्यासाठी ब्रेड बनवणार आहे. तर बघूया आपण कसा बनवायचा तो. चला तर मग. हाय, हॅलो. काय म्हणतेस, कशी आहेस? एकदम. बरं, तुझं नाव आपल्या प्रेक्षकांना जरा सांग बरं. माझं नाव आहे हर्षाली देशमुख. अच्छा, आणि तू काय केलंयस? मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे IHM. ओके, तर आज आपल्याला एक शेफ इकडे लाभलेली आहे, तर मग तू आज आम्हाला काय दाखवतेस ते सांगू शकशील का? आज आपण चीज गार्लिक ब्रेड बनवतो अरे वा, आणि आपण तो एअर फ्रायरमध्ये. अरे वा वा. ॲक्च्युली माझ्या प्रेक्षकांना मला एअर फ्रायर दाखवायचाच होता, तर तुझ्या निमित्ताने आपल्याला करता येईल. तर आता मला एक सांग, याच्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला? आपल्याला पहिली डो नीड करायला आपले बेसिक इन्ग्रेडियंट्स, जसं की मैदा, दूध वगैरे, हां. चीज प्रूफ करायला शुगर, हां आणि मग ते डो नीट झाल्यानंतर आपण गार्लिक बटर बनवून घेणार आहे. हां. आणि मग डोला शेप केल्यानंतर आपण त्याला एअर फ्रायरमध्ये बेक केल्यानंतर त्यावर गार्लिक बटर लावून आणि मटेरियल. ओके. सिंपलची रेसिपी आहे. अच्छा, आता ही रेसिपी आपल्याला गॅसवर पण करता येते का, किंवा मायक्रोवेव्हमध्ये किंवा ओव्हनमध्ये, ह्या सगळ्या प्रकारात करता येते का, हे एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगू. आपल्याला ही रेसिपी ओव्हनमध्ये करता येईल. हां. आणि जसं आपण नो बेक केक बनवतो हां. गॅसवर, हां, नो बेक केक बनवतो गॅसवर, तसं आपल्याला ते गॅसवर येईल. करता येईल. ओके, म्हणजे ती प्रोसिजर मी लोकांना सांगू शकेन कशी ती, कारण की मी केक बनवते बऱ्याच वेळा. हां, जसं आपण गॅसवर केलं. हां. ठीक आहे, चल मग आपण सुरू करूया. येस. ओके. आता आपण इथे घेतलंय 1/3 कप मिल्क. त्यामध्ये आपण हनी ॲड करतोय थोडंसं. ओके. शुगर पण ॲड करू शकतो, पण शुगरला हे सबस्टिट्यूट चालतं खाली. अच्छा. आपला ही तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये शिकवलेली डिश आहे का? हो. आणि आता याची यीस्ट टाकलं होतं ना. हे काय ड्राय इस्ट ना? येस, ड्राय यीस्ट. अंदाजे किती घेतलं हे? हे असं अंदाजे 1 चमचा. 1 चमचा. ओके. आता आपण याला 10 मिनिटं प्रूफ व्हायला ठेवणार आहोत. हो. यीस्ट ब्लू होणार. ओके. मैदा, like this. थोडीशी हळद, Okay. आणि आता हे दुधाचं मिक्स. तर आपण हे नीट करून घेणार. मी कसं ते हे करत असते ना, आपलं डोनट्स, हां. तर साधारण प्रोसिजर म्हणजे अशीच आहे. हो, सगळ्या ब्रेड्सची आणि ब्रेडची. हां, एक्झॅक्ट. ऑलमोस्ट प्रोसिजर सेमच आहे, की स्टार्टिंगला डो वगैरे बनवून घ्यायचा असं. ह्यात बटर टाकणार आहोत आणि हे नीट करून घेऊया. ओके. तू आता जॉब करत होतीस ना? कुठे होतीस तू? मी वंडर सेटमध्ये जॉब करत होते, पण आता मी क्विट केलं आणि आता मी MBAचं प्रिपरेशन करते. अच्छा. आत्ताच आम्हाला बोलता बोलता कळलं की ही माझ्या मैत्रिणीची मुलगी निघाली. ॲक्च्युली माझ्या मुलाची आणि माझ्या मानलेल्या मुलाची ही फ्रेंड आहे, तिकडनं आमची ओळख होती. आणि अगदीच बोलता बोलता गप्पा मारता मारता कळलं की ही माझ्या मैत्रिणीची मुलगी निघाली. म्हणजे
दुनिया किती गोल असते. हां, आणि हिचंही सरनेम देशमुख आहे आणि माझंही सरनेम देशमुख आहे. म्हणजे हा एक मोठा योगायोग आहे. म्हणजे इतपत ओळख निघाली की हिच्या मम्माच्या लग्नाच्या वेळेला सगळं तिचं फेशियल वगैरे करायचं होतं तर ते माझ्याच घरी झालं होतं. आणि अचानक हे बोलता बोलता सगळं बाहेर आलं. That's right. यात साधारण किती होतात ब्रेड? यात आपले असं छोटे छोटे आपण बॉल्स करून ब्रेड केले तर 5-6 होतात. अच्छा. थोडंसं दूध ॲड करूया. सो आपला डो सॉफ्ट असा होईल. हां, एकदम हार्ड डो नाही हे करायचं. म्हणजे ते ॲब्झॉर्ब करत राहतात. येस. The best. तू तिकडे वंडर शेफमध्ये ॲज अ काय म्हणून होतीस? ॲज अ शेफ आणि फूड स्टायलिस्ट. ओके. आम्ही रील्स वगैरे शूट करायचो आणि लाईफस्टाईल शूट्स वगैरे करायचो. अच्छा. तर त्याच्यामधलं फूड स्टाईल करायचे मी. आता मला सांगायला आनंद होईल की हिला माझ्या मुलानेच जॉब लावला होता वंडर शेफमध्ये. माझा मुलगा जो सिनेमॅटोग्राफर आहे आणि तोही काही महिने आय थिंक 1 वर्ष वंडर शेफमध्ये जॉब करत होता. त्यांनी सोडलं आणि मी गेले. हां, आता तो असतो आयर्लंडला शिकण्यासाठी. आता ही करणार आहे MBA. आमची मुलं अशी मोठी मोठी होत आहेत छान. Thanks. Good. But, ही जी प्रोसिजर आहे ना आता तुझी हे आपटते हे आम्हाला पुरणपोळीमध्ये सुद्धा करावं लागतं तरच आमची पुरणपोळी त्यात सगळे सेम ॲक्च्युली. हां डिशेस सगळं वेगळं हां, कारण मी कशा रव्याच्या करते ना पोळ्या तर असं सेम आम्हाला आपटून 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 ते पीठ मऊ करावं लागतं. or तू सगळं बेकरी केलं आहे का काय? नाही सगळंच केलंय पण बेकरीमध्ये जास्त मला इंटरेस्ट. अच्छा अच्छा. आपण ह्याच्यावर एक ओलं फडकं टाकणार आहोत बरोबर का? नाही बरं. ओलं फडकं टाकून ह्याला 1.5 तासासाठी फ्रोज पडणार. अच्छा. आता हे म्हणजे असं गरम ठिकाणी ठेवायचं आहे असं काय आहे काय? थोडं ह्युमिड एरियामध्ये ठेवलं तर हेल्प होतं. ओके. मग मी आता ते मायक्रोवेव्हमध्ये ठेवते मी. हो. आपलं आता ते पीठ प्रूव्ह होईपर्यंत काहीतरी टाइमपास पाहिजे. तुला भूक लागली आहे का? हो. काय खाशील? चहा करू? नाही मग माझ्याकडे ना मोदक रेडी असतात. मोदक करू? स्टीम करू? चालेल. ओके, देते तुला मोदक. it's in. हे घे माझे स्पेशल मोदक. थँक्यू. बघ तुला आवडतायत का? हो. कसं आहे? मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे कवरिंग. छान वाटतं. Good time. आता तुला मी एक गंमत सांगते. आता आम्ही आहे ना क्लाउड किचन चालू करतोय आणि मी 12 महिने मोदक आता पुरवणार आहे. कारण काय लोकांच्या एवढ्या मागण्या असतात. खरं बघायला गेलं संकष्टी गणपती ही वेळ नाही राहिली. आजकाल लोक स्वीट डिश म्हणून पण मोदक मागवतात. बड्डेज असो कोणत्या पार्टीज असो मोदक मागवतात आणि हे आता मला एक चांगला अनुभव आला आहे. त्याच्यामुळे मी ठरवलं की आता आपण एक क्लाउड किचन चालू करू आणि सगळ्यांना मोदक पुरवू. तर आता नवरात्रीपासून हा मी एक नवीन उद्योग चालू करणार आहे. तर डोंबिवली कल्याण किंवा ठाण्यापर्यंत मर्यादित असेल आपलं हे. कारण की स्विगी आणि झोमॅटोवर आपल्याला इझिली अवेलेबल होईल. मी मानसीज कुकिंग स्टोरीज या नावानेच मी चालू करणार आहे. तर तुम्ही नक्की मला सपोर्ट करा आणि मला या कामामध्ये आपले शुभाशीर्वाद नक्की असू द्या. तर बघूया आता कसं होतं आहे ते. ऑल द बेस्ट. थँक्यू. Yeah. Thank एक बोलमधले बटर घेऊया. you. That's it. आणि त्यामध्ये असं दाबी टाकस. Wait. I'll show it. ते क्विक करून घ्यायचं Eat this yet. Right. आणि हे 30 सेकंड्स मायक्रोवेव्ह करून ठेव. ओके. It's chilly. आता आपण यामध्ये चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकूयात. नवेच You don't start with that. You cut the tea. थोडंसं सॉल्ट So, आणि
थोड्यावर आहे दाट. ओके. असं. Okay. त्याच्या It's kind of just हे झालंय का हे? येस, तो प्रूफ झालाय. अच्छा. तर आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घेणार चल. आणि त्याला चीज स्टफ करणार त्यामध्ये ओके. आणि मग परत प्रूफ करायला घेणार. अच्छा. तू याच्यामध्ये ना, मी तुला सांगू का, याच्यामध्ये चिकन किमा पण तू स्टफ करू शकतो. हो, यामध्ये पण काही स्टफ करू शकतो. म्हणजे सॉस आणि चीज स्टफ करायचं तर ते पण करू शकतो. तर मग ते तुला सांभाळायला लागणार की जास्त ग्रेव्ही नको आहे. हो, जास्त लिक्विड नको. लिक्विड, हां, लिक्विड फॉर्ममध्ये नको, ड्राय पाहिजे. राईट. राईट. kind of forces up and down. तर आपण ह्याचे छोटे बॉल्स करून घेऊन परत तुझा पण आहे ना खर्च. तू ॲकॉरला काय म्हणून होतीस? मी ॲकॉरला रॅपल्स प्रॉपर्टीमध्ये होती. अच्छा. तिथे डेस्क कंट्रोलर. अच्छा, डेस्क कंट्रोलर म्हणजे दीदीसारखं, सोनूताईसारखं. हां, मला वाटतं गोलवालच घेऊ शकतो आपण. काय पिंक. यातलं? तर 1 कप मैद्यामध्ये आपले हे 7 पाव झालेले आहेत, म्हणजे होतील. सो हे आपण असेच पण बेक करू शकतो, पण आता आपण याच्यात स्टफिंग करतोय. राईट. Baked soon. पण थोडंसं रोल करून घेऊया. स्टफिंग भरायला आपल्याला इझी पण. ओके. हे आपण आता याच्यात मॉझरेला चीज स्टफ केलं आहे. अच्छा. आणि मग ह्याला असं मोदक सारखं आपण. आम्ही मोदक असे नाही बनवत, प्लीज प्लीज. मोदक सारखं नाही, म्हणजे हां. थोडं. आणि ह्याला असं चांगलं सील करून घ्यायचं आहे. अच्छा. Yeah. आणि मग असं उलटं करून असं रोल करायचं. हां, म्हणजे असे ते चीर नाही राहिली पाहिजे, म्हणजे छान फाईन आपल्याला आणि प्रोडक्ट एकदम असं मिळेल. एकदम वरतून असं राऊंड शेप. हां. सो आता आपले सगळे बॉल स्टफ करून झालेले आहेत. आणि आपण कोणत्याही बेकिंगच्या कंटेनरमध्ये आपण हे बेक करायला घेऊ शकतो. सो आता आपण इथे केकचा टेन घेतलेला आहे आणि मी त्याचा बेकिंग पेपर टाकला आहे. अच्छा. आता आपण ह्याचं हे बॉल्स ठेव. See. And I came and was spending it. I got that. तर अजून ह्याला 15-20 मिनिटं प्रूफ व्हायला ठेव. ओके. मग असंच ठेवायचं की काय लावायचं आहे वर? कवर करून फक्त. ओके. ओल्या कपड्याने. येस बोला ठेव. ओके. आता हा पुन्हा गरम ठिकाणी ठेवायचं. येस. वाव, मस्त. आपला असं ब्रेड प्रूफ झालेला आहे. आता आपण ह्यावर दूध थोडंसं मिल्क ब्रश करायचं. म्हणजे शाईन येतं ना? हो, कलरसाठी हेल्प करतो. हां, कलर आहे. राईट. हां. सो लोक एग वॉश पण लावतात, पण हां. आपण मिल्क. व्हेज करतोय म्हणून आपण मिल्क लावू शकतो. मस्त फुललेत ग. फुलासारखंच दिसतं.
both shot. Existing. Speak out. Yeah. What? अशा शेपमुळे मला एक आयडिया पण आलेली आहे. पण त्याच्यावर काळे तिळे टाकू शकतो मधल्या ह्याच्यावर, अच्छा. Kipi. म्हणजे ते असं एक फुलासारखं दिसतं. सनफ्लॉवर. येस. Bakari. Pulki. चा थोडासा एअर फ्रायरचा प्लॅन चेंज झाला आहे आणि आता आम्ही हे ओव्हनमध्ये ठेवलं आहे OTGमध्ये. तर हा 180वर आधी आम्ही 10 मिनटं प्रीहीट करून घेतला आहे आणि आता मी 10 मिनटासाठी लावलेला आहे. किती मिनटं लागले साधारण? ह्याला आपल्याला 12 to 13 मिनिट्स लागले ओव्हनमध्ये बेक व्हायला. फायनली आपण हा ओव्हनमध्येच केला. तो ॲक्च्युली आमच्या एअर फ्रायरनी दगा दिला. तो लावल्यानंतर काहीतरी ट्रिप होत होतं म्हणून मग आम्हाला ओव्हनचा सहारा घ्यावा लागला. हरकत नाही. आता आपण त्या गरम ब्रेडवर आपलं गार्लिक बटर ब्रश करूया. वाव, मस्त दिसतंय गो. आत्ताच खावंसं वाटतंय. सो ही सेम रेसिपी यूज करून हां आपण जर वडापाव वगैरे बनवायचे असतील हां तर पावासाठी पण सेम रेसिपी आपण यूज करू शकतो. ओके. फक्त टर्मरिक नाही अच्छा. टाकलं. आणि म्हणजे तो एक स्टफ वडापाव येतो बघ, ते सुद्धा करू शकतो ना आपण याच्यात. स्टफ वडापाव. म्हणजे याच्या आतमध्ये आपण जे वडापावचा जो बटाट्याची रेसिपी आहे ती स्टफ करू. मसाला. अरे वा, छान होईल ते पण. पण मी जरी केटरिंगला गेली होती ना एकदा, तेव्हा असे बेक्ड वडापाव पण बनवले. अच्छा अच्छा. साईजचे छोटे तिथं. पण मग डाळीच्या पिठाचं हे कसं काय द्यायचं त्याला, का नाही? म्हणजे चण्याचं पीठ नाही घालायचं. कम्प्लिटली वेगळं. अच्छा, म्हणजे तो फक्त बटाटा येणार याच्यामध्ये. हा, बटाट्याची भाजी कशी. हां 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 हां, तीच. ओके. सो गाईज, तुम्हाला टेम्पटिंग वाटतंय का? बघा, छान दिसतंय ना. वाव, थँक्यू व्हेरी मच हर्षाली. थँक्यू. सो ही आमची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते. आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. थँक्यू व्हेरी मच हर्षाली. तू आज इथे वेळात वेळ काढून आलीस आणि आपण खूप छान रेसिपी, आणि मला तुझ्याबरोबर अजून काम करायला आवडेल. तुझे जे काही रेसिपीज असतील तू मला येऊन इथे दाखव, किंवा तुझ्या घरी करायचे असेल तर तुझ्या घरी, जसं तुला कम्फर्ट असेल तिकडे आपण करूया. हां, थँक्यू.